Hello friends, welcome again on the YouTube channel English Simplified with Ravi. Today we are going to discuss another poem from class 8 subject English. Book name is Honeydew. So let us start studying the poem. Before studying the poem, we will discuss something about the author. The name of the author is Zulfikar Ghosh. Zulfikar Ghosh was born in 23rd March 1935. He is a Pakistani American novelist, poet and essayist. तो काय काय लिहितात ते नॉवेल्स लिहितात, पोएम्स लिहितात, एसेज लिहितात. ओके, तर व्हॉट इज द स्टाईल ऑफ द रायटिंग. स्टाईल कशी आहे पहा रायटिंगची. हिज वर्ड्स आर प्रायमरीली मॅजिकल रिअलिझम. मॅजिकल म्हणजे जादूसारखं. रिअलिझम म्हणजे काय, खऱ्या गोष्टी तू जादूसारखे लिहितो पहा, म्हणजे लोकांना कळायला पाहिजे रिअलिटी. सरळ सांगितलं लोकांना तर ते पटत नाही, म्हणून ते मॅजिकल रिअलिझमची स्टाईल त्यांनी उचलली. ब्लेंडिंग फॅन्टसी अँड हार्श. ब्लेंडिंग म्हणजे मिक्स करणे, फॅन्टसी म्हणजे काय तेच मॅजिकल, अनरिअलिस्टिक. हार्श रिअलिझम म्हणजे जे लोकांना तिखट सत्य जे आहे ते एकत्र करून ते लिहितात पहा. जादू आणि ते सत्य तर एकत्र करून ते लिहितात. In the poem Geography Lesson, the poet describes the scene of the city and the country from aeroplane flying high. Okay, so we are going to study the poem called Geography Lesson. ही पोएम आपण काय करणार आहात, स्टडी करणार आहात. आणि व्हॉट इज इन द पोएम, अ सीन ऑफ द सिटी. सिटीचा सीन दिला आहे, कुठून दिला आहे, अर्थचा सीन दिला आहे, कुठून दिला आहे, कंट्रीचा सीन दिला आहे, कुठून, तर फ्रॉम द एरोप्लेन. ही इज सिटिंग इन द एरोप्लेन अँड he saw the earth from the aeroplane and he gave the description of the earth, of the city, of the country from the different height when he is in the sky. So let us start studying the poem. Okay, so before directly studying the poem, let me summarize what is in the poem exactly. In the first stanza, he is at particular height where he can see 1 mile is equal to 6 inches. 1 माइल म्हणजे किती, 1600 मीटर, म्हणजे 1.5 किलोमीटरच्या थोडंसं वरती. ठीक आहे, 1.5 किलोमीटरच्या जे अंतर आहे ते किती दिसतंय त्याला, 6 इंचेस सारखं इतकं छोटं दिसतंय पहा. कुठून, त्या हाईटवरून. मग अशा प्रकारचा सीन आपल्याला दिसतोय पहा, असं त्याला उंचीवरती गेल्यावरती. आपण जसं उंची जाऊ तसं काय दिसेल, आपला छोटं खाली दिसत जाईल, बरोबर की नाही. त्याचप्रमाणे त्याला दिसतंय बघ. आणि तुम्ही चित्रामध्ये जर पाहिलं तर लक्षात येईल तुमच्या काय, की रस्ते पहा कसे आहेत, सरळ नाही, प्लॅनिंग नाही आहे. थोडक्यात प्लॅनिंग नाही पहा, दिसतंय की तुम्हाला काय प्लॅनिंग केलेलं, सगळं असं गर्दी झाल्यासारखं, गिचमिट झाल्यासारखं दिसत आहे. ते डिस्क्रिप्शन तो आपल्याला पुढे देणार आहे, रायटर पुढे देणार आहे. इन द सेकंड स्टांजा, ही इज नाऊ ॲट द 10,000 फीट. 10,000 फीट ह्या हाईटवरती तो गेलेला आहे, 10,000 फुटावरती तो गेलेला आहे. तो काय पाहतोय, फ्रॉम द 10,000 फीट ही कॅन सी व्हॅलीज अँड रिव्हर्स. काय पाहतोय, व्हॅलीज अँड रिव्हर्स पहा. नाऊ दिस होम्स आर व्हेरी स्मॉल फ्रॉम द 10,000 फीट. खूप छोटे दिसत आहेत पहा. ओके, नाव ही सेज इट इज क्लिअर व्हाय पीपल आर लिव्हिंग अराउंड द रिव्हर अँड इन द व्हॅलीज. तिथं का राहतात, त्याचे कारण मग ते कवितेमध्ये कळेल आपल्याला. तिथं का राहतात लोक, रिव्हरच्या कडेला का राहतात, व्हॅलीजमध्ये का राहतात, तिथं आपल्याला कळेल. ओके, नाव 6 miles हाय. 6 miles हा म्हणजे किती उंच गेला तो आता. 1 मैल म्हणजे 1600 मीटर, म्हणजे 1.5 किलोमीटर. मग आता 6 मैल म्हणजे किती उंच गेला बरं तो, बरोबर. आता हे तुम्ही काढा. ठीक आहे, म्हणजे 8-9 किलोमीटर तो गेला. आणि 8-9 किलोमीटरवरून त्याला पृथ्वी कशी दिसते, पूर्ण दिसते बघ पृथ्वी. आणि मग त्याचं वर्णन त्याने 3rd पॅराग्राफमध्ये केलेलं आहे. आपण त्याला ते पाहूया. ठीक आहे, चला पुढे. आता पोएमबद्दल थोडीशी माहिती घेऊया. ठीक आहे, पोएम नंबर 2, क्लास 8 सब्जेक्ट इंग्लिश, रिटन बाय जुल्फिकार घोष. नेम ऑफ द पोएम इज जिओग्राफी लेसन, रिटन बाय जुल्फिकार घोष. कॅन यू इमॅजिन व्हॉट युअर सिटी वुड लुक लाईक इफ यू सॉ फ्रॉम 10,000 फीट अबोव द ग्राउंड. मग इमॅजिन, तुम्ही कधी कल्पना केली का, उंचावरून आपलं शहर कसं दिसत असेल, असं पाहिलं आहे का, असं विचारले. नीटली प्लॅन्ड अँड परफेक्ट इन प्रपोर्शन लाईक अ जिओमॅट्रिक डिझाईन. नीटली म्हणजे व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे का, परफेक्ट आहे एकदम. इन प्रपोर्शन म्हणजे काय, प्रमाण. लाईक अ जिओमॅट्रिक डिझाईन म्हणजे जसं आपण जिओमॅट्रीमध्ये, भूमितीमध्ये आपण डिझाईन्स काढतो वेगवेगळ्या, वर्तुळ, ट्रायंगल, सर्कल,
रेक्टँगल. ओके, सो इट इज इट लाईक दॅट. आपण ते मोजून मापून काढतो व्यवस्थित परफेक्ट प्रपोर्शनमध्ये. मग त्याचप्रमाणे आपलं शहर आहे का, सिटी आहे का असं विचारलं आहे. इट वुड स्ट्राईक यू ॲज समथिंग व्हेरी डिफरंट फ्रॉम व्हॉट इट ॲक्च्युली इज व्हाईल यू आर इन द थिंक ऑफ इट. म्हणजे जेव्हा तुम्ही याचा विचार कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल हे ॲक्च्युअलमध्ये आपली सिटी फार वेगळी आहे, प्लॅनिंग नाही, असं लक्षात येईल तुमचं. हिअर इज पोएट डिस्क्रिप्शन फॉर जस्ट सच अ व्ह्यू ऑफ द सिटी अँड सम क्वेश्चन दॅट कम टू हिज माइंड. मग पोएटचं काय आहे, डिस्क्रिप्शन आहे पा, कसं दिसतंय सिटीवरतून वेगवेगळे, आणि त्याच्या मनामध्ये जे क्वेश्चन आले ते आपल्याला त्यानं विचारले. सो लेट स्टार्ट करूया. फर्स्ट स्टांजा, पोएम 2, जिओग्राफी लेसन, written by Zulfikar Ghosh. When the jet sprang into the sky, it was clear why the city had developed the way it had. Sprang, jet म्हणजे काय, विमान. Sprang म्हणजे काय, took off. म्हणजे जेव्हा विमानाने आकाशात झेप घेतली तेव्हा काय होतं, इट वॉज क्लिअर. काय क्लिअर होतं, काय स्पष्ट दिसत होतं, व्हाय द सिटी हॅड डेव्हलप्ड द वे इट हॅड. म्हणजे डेव्हलप, जसा सिटीचा विकास झाला, ज्या पद्धतीने विकास झाला ते का झाला हे आपल्याला वरती गेल्यावरती लगेच दिसतं पा. सीइंग इट स्केल्ड 6 inches टू द माईल. म्हणजे तो इतक्या उंचीवरती गेला की 1 मैल म्हणजे 1.5 किलोमीटर त्याला 6 inches सारखं इतकं छोटं दिसत होतं. इतकं तो उंचीवरती गेला, इतक्या उंचीवरून त्याने पाहिलं तेव्हा त्याला क्लिअरली दिसत होतं सिटी अशा प्रकारे डेव्हलप का झाली. मग का झाली पहा, ते सांगतोय पुढे. देअर सिम्ड अन इनएव्हिटेबिलिटी about what on ground had looked haphazard, unplanned and without style when the jet sprang into the sky. Inevitably म्हणजे काय, अनअवॉइडेबल, आपल्याला ते टाळता येणार नाही. about what ground and looked haphazard म्हणजे ग्राउंडवरती जे दिसतंय, आपण वरतून काय दिसतंय, लुक्ड हॅपॅझार्ड म्हणजे काय, विदाऊट प्लॅन अँड ऑर्डर. म्हणजे ज्या सिटीचा विकास झालेला आहे त्याला कोणतीही प्लॅनिंग केलेली नव्हती. प्रत्येकाने ज्याला वाटेल तिथं त्यांनी घर बांधलं, प्रत्येकाला ज्याला वाटेल तिथं त्यांनी दुकान टाकलं, कुठेही काही केलं. ठीक आहे, अशा पद्धतीने ते अनप्लॅन, काही स्टाईल नाही वापरली. बरोबर, जसं आपण मोहनजोदडोमध्ये पाहिलं की सरळ रस्ते असायचे, बरोबर, काटकोनात रस्ते, चौक असायचा, अशा प्लॅनिंग केलेलं होतं. पण मात्र आता कोणतंही प्लॅनिंग केलेलं नाही असं असं त्याला दिसतंय फर्स्ट स्टांजामध्ये. सो नाऊ लेट अस, हॅपॅझार्ड म्हणजे काय, विदाऊट प्लॅन ऑर ऑर्डर. तर आता हा झाला फर्स्ट स्टांजा. तर आता आपण काय करूया, सेकंड स्टांजा पाहूया. When the jet reached the 10,000 feet. Now in the second stanza, he is on the level of 10,000 feet. 10,000 feetच्या लेवलला तो आलेला आहे पहा. It was clear why the country had cities where the rivers ran and why the valleys were populated. पहा 10,000 feet वरती आल्यावर त्याला काय दिसतंय आता, कंट्री. फर्स्ट स्टांजामध्ये त्याला काय दिसत, सिटी. आता 10,000 फीटला आल्यावर त्याला कंट्री दिसते. मग कंट्रीमध्ये कंट्री दिसल्यावर त्याला काय दिसतंय, सिटीज दिसतात पहा. ऑल इन दॅट कंट्री he can see all the cities in the country. त्या कंट्रीमधल्या सगळ्या सिटीज त्याला दिसत आहेत पहा. आणि मग तो म्हणतो मला लगेच कळत आहे त्या सिटीज फक्त रिव्हरजवळ आणि व्हॅलीजवळ पॉप्युलेटेड म्हणजे काय, तिथंच त्या का बसलेल्या आहेत हे मला दिसतंय पहा. मग का बसलेल्या आहेत बरं, द लॉजिक ऑफ अ जिओग्राफी दॅट land and water attracted man was clearly delineated when the jet reached 10,000 feet. Delineated म्हणजे काय, शोन. मग लॉजिक आहे पहा जिओग्राफीचं, भूगोलामध्ये आपण शिकलो. काय लॉजिक आहे, काय कारण आहे बरं त्याचं, कारण माणसाला लँड, जमीन आणि पाणी काय करतं, ॲट्रॅक्ट करतं पहा. पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पाणी आपल्याला लागतं, प्यायला लागतं, शेतीला लागतं, अनेक गोष्टीसाठी, जनावरांना पाणी लागतं, जमीन लागते शेतीसाठी, राहण्यासाठी. And that is the reason that man is living near the river, around the river, in the valleys. So that is it. Valleys मध्ये का बरं, because of this jungle man will get food from that jungle. बरोबर की नाही, जंगलामधून त्याला अन्न मिळेल म्हणून ते त्या व्हॅलीजमध्ये राहत आहे, म्हणून तो त्या नदी किनारी राहत आहे असं त्याला स्पष्ट दिसतंय, असं तो आपल्याला सांगत आहे. सो दिस इज द सेकंड पॅराग्राफ. नाउ थर्ड पॅराग्राफ. वेन द जेट रोज 6 miles हाय. 6 miles हाय म्हणजे तो किती गेला आता, 8-9 किलोमीटरवरती गेलेला आहे पहा. इट वॉज क्लिअर द अर्थ वॉज राऊंड. आणि 8-9 किलोमीटरवरती गेल्यावरती त्याला लगेच दिसतंय, काय दिसतंय,
अर्थ दिसते. कशी दिसते ती? राऊंड आहे असं दिसतंय पहा त्याला. अँड दॅट इट हॅड मोर सी दॅन द लँड. आणखी काय दिसतंय? जास्त पाणी आहे जमिनीपेक्षा असं त्याला दिसतंय. बट इट वॉज डिफिकल्ट टू अंडरस्टँड. आता तो रियालिटी सांगतोय, पण आता काहीतरी त्याला समजून घेण्यासाठी अंडरस्टँड करणे व्हेरी डिफिकल्ट आहे. काय त्याला काय कळत नाही आहे? दॅट द मेन ऑन द अर्थ फाउंड कॉजेस टू हेट इच अदर. इतक्या उंचीवरती जाऊन सुद्धा त्याला हे कळत नाही आहे की मॅन एक दुसऱ्याला हेट का करतो, व्यक्तीचा दोष का करतात हे त्याला कळत नाही आहे. टू बिल्ड वॉल्स अक्रॉस सिटीज. आणि मॅन इतका दोष करतो की त्यांनी काय केलेलं आहे? भिंती बांधल्यात, कंपाऊंड केलेत, बरोबर. मग हे त्याला कळत नाही. अँड टू किल, एकमेकांना मारतात, हे त्या कळत नाही. फ्रॉम दॅट हाईट इट वॉज नॉट क्लिअर व्हाय. आणि पहा शेवटच्या पॅराग्राफमध्ये ते काय सांगतायत की ह्या हाईटवरून मला कळत नाही आहे, हे क्लिअरली कळत नाही आहे, व्हाय मॅन इज हिटिंग टू एव्हरी वन. So let us summarize the poem once again with the stanza wise. So what is in the first stanza? In the first stanza, poet is in the plane, aeroplane, and he is at that height from where he can see 1 mile is equal to 6 inches, and from that height he can see the city. And what is his description of the city from that height? He describes the city from that height. That city is unplanned, haphazard, there is no style, no planning, and the city developed the way it had. Automatically, naturally city developed. There is no any kind of planning. So अशा प्रकारचं त्यांनी सांगितले. Now second stanza. What is there in the second stanza? In the second stanza, now writer is at the 10,000 feet height. Now he is at different level. From this height, he can see the country. And what is his observation of the country? What is the description of the country? He says that in the country, he can see that many cities, near about all the cities, are situated near the river and in the valleys. Now he describes the reason why many people are living near the rivers or in the valleys. Because man needed land and water. Man needs water for drinking, daily needs, and for farming. Also, valleys have forest. From that forest, man will get the food. That is why many cities are situated in the valleys and near the river. So this is the description from the 10,000 feet of the writer. Now the third stanza. In the third stanza, now writer is 6 miles high. That is means now writer is near about 10 to 11 kilometer at the height in the sky. Now it is clear that from that height it is clear that he can see the earth is round, there is more water than the land, all these things are clear. But he has some question in the mind. What are the questions? He says that he do not understand why people hate each other, why there are boundaries, why there are walls, why people are killing to each other. So it is not clear from that height. असं रायटर आपल्याला सांगत आहे. So let us once again revise the poem, summarize the poem in Marathi. आता मराठीमध्ये मी तुम्हाला सांगतो का काय झालेलं आहे पोएम मध्ये ते तुम्हाला सांगतो परत एकदा. फर्स्ट स्टांजा आहे पोएमचा. फर्स्ट स्टांजामध्ये काय सांगितलं आपल्याला रायटरने? तो विमानामध्ये बसलेला आहे, विमान आकाशामध्ये झेपावलेला आहे, तो ह्या उंचीवरती गेलेला आहे की त्या उंचीवरून 1 मैल म्हणजे 1.5 किलोमीटर हे फक्त 6 इंचेस इतकं छोटं दिसत आहे.
म्हणजे जमीन आता छोटी दिसत लागलेली आहे त्याला. आणि त्या उंचीवरती गेल्यानंतर त्याला काय दिसत आहे तर सिटी दिसते पहा. आणि सिटीचं डिस्क्रिप्शन दिलं आहे त्याने, त्या उंचीवरून त्याने सिटीचं वर्णन केलेलं आहे. सिटी कशी दिसते त्याला, सिटीबद्दल सिटीच्या विकासासाठी कोणतंही नियोजन केलेलं नाही असं त्याला दिसतंय. सिटीमध्ये सगळा गोंधळ दिसतोय, सगळा गिचमिड काला दिसत आहे असं त्याला सिटीमध्ये दिसत आहे, स्पष्टपणे दिसतंय पहा त्या हाईटवरून. ठीक आहे. आता सेकंड स्टांजामध्ये काय सांगितलं रायटरने की सेकंड स्टांजामध्ये रायटर 10,000 फुटावरती गेलेला आहे आणि इथून त्याला काय दिसतंय, देश दिसतो. त्या देशातील विविध सिटीज दिसतात आणि मग त्याने काय केलं, या सिटीचं या शहरांचं वर्णन केलेलं आहे. मग तो म्हणतो जास्तीत जास्त शहरं हे कुठं आहेत, नदीच्या किनारी बसलेले आहेत, डोंगराळ भागामध्ये बसलेले आहेत, दऱ्याखोऱ्यामध्ये बसलेले आहेत. मग तो म्हणतो हे कळेल आपल्याला का बसलेले आहेत तर लॉजिक ऑफ जिओग्राफी. काय लॉजिक आहे जिओग्राफीचं, भूगोलाचं आहे कारण. काय कारण आहे तर माणसाला पाणी आणि जमीन आवश्यक असतं, म्हणून ते कुठं बसलेले आहेत, नदी किनारी आणि डोंगराळ भागामध्ये. डोंगराळ भागामध्ये का बरं, कारण तिथं आपल्याला अन्न मिळेल जंगलामधून, तिथं जंगल असेल डोंगरामध्ये. अशा प्रकारे आपल्याला क्लिअरली दिसतंय असं तो म्हणतोय आपल्याला. ठीक आहे. आता थर्ड स्टांजामध्ये काय सांगतोय तो आता कुठे गेलाय पहा, 9 ते 10 11 किलोमीटरच्या उंचीवरती गेलेला आहे थर्ड स्टांजामध्ये. त्याला क्लिअरली काय दिसतंय, स्पष्टपणे काय दिसतंय, पृथ्वी गोल आहे, पृथ्वीमध्ये पाणी जास्त आहे, जमीन कमी असं त्याला दिसतंय. परंतु त्याला काही गोष्टी समजत नाही. कोणत्या गोष्टी समजत नाही, माणूस दुसऱ्या माणसाचा तिरस्कार का करतो. माणसांनी काय केलंय, भिंती बांधल्यात देशामध्ये, शहरामध्ये, घरामध्ये भिंती बांधल्यात, एकमेकांमध्ये काय अडथळे ठेवलेत आणि एकमेकांना मारतात लोक. याच्याविषयी त्याला इतक्या उंचीवरून कोणतंही कारण स्पष्टपणे दिसलेलं नाही असं तो सांगतोय. तर अशा प्रकारे आपण पोयम अभ्यासलेले आहे आणि पुढचा व्हिडिओ आपण महत्त्वाचा घेऊन येणार आहोत. त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला काय होईल, त्याचं नोटिफिकेशन मिळेल. सो थँक्यू. फॉर द नेक्स्ट व्हिडिओ प्लीज सबस्क्राईब अँड प्रेस द बेल आयकॉन. थँक्यू व्हेरी मच.